नमस्कार, मी भारती स्वादिष्ट कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल सांबार। आपण कधीही रेस्टॉरंटमध्ये गेले की इडली सांबार, मेंदू वडा सांबार असे भरपूर प्रकार आहेत, पण यात जी एक कॉमन वस्तू आहे ती आहे सांबार। म्हणूनच आज मी तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करणार आहे, परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल सांबार। तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। हे पहा, मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली, अर्धा तास भिजवून आणि मग कुकरला ह्याच्या 3 शिट्या लावून घेतल्यात। याच्यात मी अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच मीठ घातलं आहे, म्हणजेच थोडंसं कमी घातलं आहे मीठ, नंतर आपण फोडणी देतानाही वापरणार आहेत। आणि हे पहा, भाज्यांमध्ये मी शेंगा घेतल्यात शेकटाच्या, गाजर घेतलं आहे, फरसबी घेतलं आहे, भोपळा घेतला आहे आणि दुधी घेतले इथे मी। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या वापरू शकता। तर चला आपण आता याला फोडणी देऊया। हे पहा, कढई गरम करायला ठेवलं आहे मी, तेल गरम झालेलं आहे। आता आपण याच्यात अर्धा चम्मच राई घालूया, अर्धा चम्मच जिरं, थोडं तडतडू देऊया, भरपूर कढीपत्ता, 1 हिरवी मिरची आणि 4 लाल मिरच्या सुक्या। तुम्ही तिखट तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता। आता हे 2-3 सेकंद परतायचं फक्त, जास्त नाही। आता लगेच याच्यात आपण कांदा घालूया। मी 1 मोठा कांदा घेतला आहे उभा चिरून, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बारीक कट करूनही टाकू शकता। सांबारमध्ये लांब कांदा चिरून टाकला ना की त्याची टेस्ट छान येते तोंडात आले की। आपल्याला हे जास्त नाही, 2 मिनटं परतायचं आहे, एकदम करपवायचं नाही आहे। तर सांबारची टेस्ट एकदम वेगळी होईल, कडवटपणा येईल, फक्त हलका हलका कलर चेंज करायचा आहे बस। पहा, कांद्याचा कलर हलका हलका चेंज झालेला आहे। आता लगेच याच्यात आपण टॅमॅटो घालूया। इथे मी 2 टॅमॅटो घेतले बारीक चिरून। दोन मिनटं परतायचं आहे आणि लगेच याच्यात आता आपण या ज्या भाज्या आहेत आपल्या ते घालूया। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डाळ शिजवताना ही भाज्या घालू शकता, पण एकदम भाज्या गळून गेल्या का सांबारला टेस्ट बरोबर येत नाही। आणि हे असं आपण शिजवलं ना की आपल्याला पाहिजे त्या हिशोबाने आपण शिजवू शकता, एकदम गाळ होणार नाहीत, त्याला टेस्टही भरपूर छान येते। मला असंच आवडतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा असं। डाळीत नका शिजवू भाज्या। आता आपण याच्यात थोडंसं मीठ घालूया। मीठ घातल्याने भाज्या आपल्या लवकर शिजतात। मिक्स करूया छान। आता याच्यात आपण जास्त नाही, थोडंसं पाणी घालूया, अर्धा कप इतकं। आणि या भाज्या आपण कमीत कमी 5 ते 7 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया। हे पहा, मस्त 5 ते 7 मिनटं मी उकळून घेतलं छान। पाहू शकता तुम्ही भाज्या आपल्या कशा राहतात, एकदम गाळ होत नाहीत। आता लगेच आपण ह्याच्यात 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट टाकूया कलरसाठी, आणि 2 मोठे चम्मच सांबार मसाला। हा मसाला तुम्हाला मार्केटमध्ये आरामात भेटून जाईल। इथे आपण मीठ टाकलेलं आहे म्हणून मीठ टाकायचं नाही आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता मीठ।
आणि याच्यातच आपण पाव चम्मच इतकी हळद घालूया, कारण आपण डाळ शिजवताना हळद घातलेली आहे म्हणून. मिक्स करूया. हे पहा मसाले छान मिक्स झाले. आता आपण याच्यात 2 मोठे चम्मच चिंचेचं पाणी घालूया. मी 10 मिनटं भिजत ठेवून चिंच आणि चाळणीत गाळून घेतले. आणि इथे मी असे गूळ घेतलं आहे थोडंसं. ह्याच्याने कशी रेस्टॉरंटसारखी चव येते. रेस्टॉरंटवाले असेच बनवतात, आंबट तिखट गोड, खूप छान चव येते याच्याने. त्याला आपण मिक्स करूया. आणि याच्यात आपण कांद्याची पातही घालूया. आता हे छान मिक्स करू आपण. आता हे सगळं आपण घातलं आहे म्हणून आता आपण थोडंसं पाणी पुन्हा घालूया. मिक्स करूया पुन्हा. आता हे गूळ वगैरे आपण टाकलेलं आहे. तुम्ही गूळच्या ऐवजी साखरही वापरू शकता. आता हे आपण भाज्या आपण शिजवलेल्या आहेत, पण गूळ वगैरे आपण टाकले म्हणून फक्त 3 ते 4 मिनटं आपण ह्याला वाफेवर शिजवून घेऊया. वाह, छान वास सुटला आहे मस्त. कलरही पाहू शकता तुम्ही किती मस्त आला आहे. भाज्याही बघा आपल्या अजिबात गाळ झालेल्या नाही आहेत. कांदा पाहू शकता तुम्ही कसे आहे, हे बघा उभा उभा कसा छान दिसतोय. आता याच्यात आपण डाळ घालूया. ह्याच्यातच पाणी घालूया. सांबारसाठी पाणी तुम्ही स्वतःहून कमी जास्त करू शकता. तुम्हाला गाढ पाहिजे की पातळ पाहिजे त्या हिशोबाने. मिक्स करूया. आणि आता आपण गॅस फास्ट करूया. फास्ट गॅसवरती एक छान उकळ आणून देऊया. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे डाळ खाली लागणार नाही. आणि भाज्याही. हे पहा सांबारला छान उकळा येऊन राहिला. आता आपण गॅस मीडियम करूया. आणि असंच हलवत आपण याला जास्त नाही, कमीत कमी 2 ते 3 मिनटं छान उकळून घेऊया. म्हणजेच डाळ, भाज्या आणि आपला मसाला आहे तो सगळे एकत्र हो म्हणून. आणि थोडं उकळून आणलं म्हणजे त्याचा कलरही चेंज होणार अजून. पण याला 2 ते 3 मिनटं छान उकळून घेऊया. हे पहा कलर बघा किती छान आला आहे. 2-3 मिनटं छान उकळून घेतलं मी. भाज्या बघू शकता तुम्ही, हे बघा अख्ख्याच आहेत. हे खाताना तोंडात आले की त्याची टेस्ट काय वेगळीच येते. हे बघा शेंगा पण गाळ नाही झाल्यात, पाहू शकता तुम्ही. परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल आहे सांबार. आता या स्टेजवरती आपण पुन्हा थोडीशी कांद्याची पात घालूया. आणि थोडीशी कोथिंबीर. मिक्स करूया. पाहू शकता तुम्ही थोडा वेळ उकळवलं तर त्याचा कलर किती छान चेंज झालेला आहे. आता या स्टेजवरती तुम्ही चाकून
मीठ कमी जास्त करू शकता. कमी असेल तर पुन्हा टाकू शकता तुम्ही, म्हणून आधीच कमी टाकायचं. आता आपण गॅस बंद करूया आणि याला सर्व करूया. हे पहा, तयार आहे मस्त चटपटीत व चवदार सांबार. आता कधीही मन झाले सांबार खायचे तर घरीच बनवून खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि हो, बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजेच मी नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले की सगळ्यात आधी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खाऊन पिऊन स्वस्त राहा. बाय बाय.